मित्रांनो आणि त्याबद्दल आदरणीय भैया विचारे यांच्या मार्फत 200 रुपयाचं बक्षीस दिलं जाते। विनंती करतो या सामन्याचं मॅन ऑफ द मॅच असणारा विनायक जाधव याला हे गिफ्ट देण्यासाठी परेश दादा आणि या गावचे उपसरपंच सन्माननीय समीरजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते हे बक्षीस त्यांना सुपूर्द केलं जाते या सामन्याचा हिरो म्हणून। आणि यानंतर या कोचंबे गावचे उपसरपंच आदरणीय चव्हाण दादा यांना विनंती करतो आपण विनायक साठी 200 रुपये, आदरणीय भैया दादा विचारे यांनी लावलेले 200 रुपये आणि त्याचबरोबर गौरव साठी 200 रुपये आपण सुपूर्द करायचे। जरा टाळ्या वाजवूया। बिनबाद 74 काय धमाका केला KKPL इतिहासामध्ये पहिल्यांदा आपण पाहिलं। बिनबाद 74 एक मोठी धावसंख्या। शंतनू क्षेत्ररक्षण लावलेले बघूया शंतनू मारा करणार आहे तो आदरणीय कदम सर यांना। या ठिकाणी मित्रांनो आपण हा सामना संपन्न करतोय, चालू होतोय सामना पण हो कदम सरांसाठी हा टाकलेला चेंडू हलक्या हाताने तटवून काढायचं खेळून काढायचं पण याच्यावर धाव मात्र होत नाहीये। सर्वांची चर्चा या KKPL दरम्यान एकच रंगली जाते। हा चेंडू मात्र वाईट चेंडू दादू टाकळेने घोषित केलाय। दादू टाकळे सुद्धा संभ्रमात आहे पण एकच चर्चा KKPLच्या इतिहासामध्ये या ठिकाणी बोलली जाते। ही चर्चा उद्या नाक्यात सुद्धा होणार। उत्कृष्ट समालोचक हास्य विनोदाचा बादशाह म्हणून नितेश दादा मोहितेंनी बक्षीस लावलं आणि आता मात्र ऑनलाईन स्वरूपात देतो असं म्हणाले, तेव्हा मला खात्री आहे माझा मित्र नितेश दादा मोहिते हे बक्षीस देणार। मित्रांनो चर्चा नको, खालची बाजारपेठ असू द्या वरची बाजारपेठ असू द्या देणार। नित्या मोठ्या मनाचा माणूस आहे पण प्रवीण जुनकरेला फसवायचं नाही मित्र। हे बक्षीस निश्चितच नितेश दादाचं कौतुक आहे मित्रांनो। प्रवीण जुनकरे हे बक्षीस प्रवीण जनगराला देताना स्वतः नितेश
मोहिते. ते पण जीवात लागत असेल पैसे देताना, बक्षीस त्याच्याकडे पैसे घेऊन त्याला काय हा प्रकार आहे? आम्ही ऐकतोय कदाचित प्रवीण जुनकरांकडून 100 रुपये काढून द्या ना, असं कसं होईल? असं होणारच नाही मित्रांनो. हा एक गमतीचा विषय आहे. त्या एक जबरदस्त हास्य विनोदाचा एक समालोचक म्हणून संबोधलं जातं मित्रांनो. प्रत्येकाचं हुबेहूब माहिती त्याच्याकडे आहे आणि ज्याच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आता आपण सामना पाहतोय. आदरणीय कदम सरांकडून एक मोठा फटका. काय आलं? जाऊ दे चला. षटक संपते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या ती 13. कमलेश क्षेत्ररक्षण बघा मित्रांनो काय बो चेंडू घोषित केलाय कमलेश कडून. पुढील चेंडू कमलेश कशा प्रकारे चेंडू फेकतो याच्यावर या सामन्याचं चित्र अवलंबून राहणार. मोठी धावसंख्या उभारायची असेल आदित्यसाठी 100 रुपये आलेले आहेत प्रत्येक. मला वाटतं प्रणित टाकळे यांच्याकडून प्रत्येक चौकाराला 100 रुपये. पण हा फटका तगडा मारावा लागणार आहे. कुठल्या बाजूला मारल्यानंतर 100 रुपये मिळतात. खरं म्हटलं तर या मैदानाची माहिती आहे, पण कोणत्या बाजूला मारल्यानंतर 100 रुपये येतात हे त्याला माहिती असायला पाहिजे. हो हो, या वेळेला मात्र या चोंड्याचा मालक आहे म्हणजे त्याला दिशा सगळी माहिती असणार. निश्चितच आदित्यकडून या वेळेला फटकेबाजी होत नाहीये आणि दरम्यान षटक संपते कमलेशाचं. केवळ एकच धाव दिली कमलेशने. किती जबरदस्त षटक फेकलं. कमलेशचं कौतुक आहे. आणि धावसंख्या होती ती 15. सुंदर चेंडू अडवलाय. 14 झालेली आहे धावसंख्या. आत्ताचं षटक फेकतो तो एकनाथ. काय सुरेख फटकेबाजी आहे, पण स्वतःच्या बॉलिंगमध्ये सफाईपूर्वक चेंडू अडवला जातो. पुन्हा एकदा कदम सरांच्या माध्यमातून आपण पाहतो मित्रांनो या वेळेला मात्र फटका मोठा मारायचा आहे, पण सतत ओव्हरआर्मची सवय असल्यामुळे या ठिकाणी मात्र हा फटका मैदानाच्या बाहेर जातोय. नाना बॅटर नाव काय? नवीन फलंदाज आहे सुनील. बॉल सुनील. सलग 2 निर्धाव चेंडू आणि आता मात्र या वेळेला मात्र पॉवरफुल मारलेला चेंडू हा. बॉल मारायचा त्यालाच बॉल आणायला पाठवा. दोन विकेट रोशन बॉलर 2 विकेट मैदानावर. आता मात्र नवीन गोलंदाज येतो तो रोशन. याआधी आपण पाहिलं एकनाथनं पराक्रम केला मैदानवर आणि 2 बळी वाईट चेंडू घोषित केलाय. एकनाथचं कौतुक होतं मित्रांनो. 3 धावा या 17 आले. भोरवगड पॅन्थर्स संघातील खेळाडूंना आज मात्र बॅटिंगच्या माध्यमातून एक चांगली करामत करता येत नाहीये. वाईट परत पुन्हा एकदा वाईट चेंडू. 3 धावा 20 झाले. रोशन धावसंख्या होते ती 20. जोरदार फटका मारायचा आहे पण क्षेत्ररक्षण जबरदस्त होतंय. आकाश थेराडेच्या माध्यमातून नवीन फलंदाज आहे. या फलंदाजाचं नाव काय? 2 धावा. धावसंख्या ती 22. रोशन मात्र या ठिकाणी अप्रतिम गोलंदाजी करताना वाईट चेंडू घोषित केला. दादू टाकळे यांनी एक अवांतर धाव वाढणार आहे आणि पुन्हा एकदा वाईट चेंडू. धावसंख्या होती ती 24. आता मात्र सुरेख चेंडू फेकला गेलाय. 2 लेग बाय 26 झाले. धावसंख्या होती ती 26. जिंकण्यासाठी 27 धावांची गरज आहे ती सी फायटर या संघाला. पुढची मॅच अनाउन्स करा. पुढची कोणती आहे?
आतमध्ये खेळायला आहे. हा त्याला प्रथमेश कापरे, आपणाला विनंती असेल आपण समालोचन कक्षाकडे या. नेक्स्ट मॅच कोणाची आहे? परेश आता कोणाला आता हे करायचं ना. गोलंदाज तयार होतोय तो मिहीर. बॅटर रितेश आणि राम खेळाडे. रितेश आणि राम थेराडे. वरती राम काय रितेश स्ट्राईक साठी आहे. रोहित शर्मा. उर्फ रोहित शर्मा. बघूया, हिटर आहे. हो हो हो, सुपर हिट. पण वाईट चेंडू आहे. दादू टाकळे यांचा इशारा होतोय आम्हाला. मिहीर मात्र एक सुरेख गोलंदाजी करतो का पाहायचं. पहिलं षटक एक चांगलं फेकतो का पाहायचंय. मिहीरच्या माध्यमातून हे षटक चांगलं फेकलं गेलंय आणि या वेळेला मात्र धावसंख्या करायची ती केवळ धावफलकावर लावण्याची गरज आहे. 28 ना 27. आतापर्यंत पाहतोय आपण पहिल्या षटकामध्ये 9 धावा धावफलकावर लावण्यात यश मिळतंय. मिहीरच्या माध्यमातून पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. बघूया काय करतो आणि पुन्हा एकदा फटका जोरदार मारायचा आहे आणि रोहित शर्मा बॅक टू पॅव्हेलियन. आणि आता त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो आकाश. वाईट बॉल ना. कुठे सांग वाईड बॉल. वाईट चेंडू घोषित केलाय. अवांतर धावेनं संघाची पुन्हा एकदा भर घातली जाते. मिहीर नो चेंडू घोषित केले. अवांतर धाव पुन्हा एकदा एक वाढणार आहे. मिहीरच्या माध्यमातून पुन्हा एकदा हलक्या हाताने टाकलेला हा चेंडू, पण यावर मात्र धाव मिळते नाही ना. आताची धाव नाही. धाव संख्या होती आहे ती 11. मिहीर बंटी या वेळेला मात्र चेंडू अडवतोय आणि पहिलं षटक समाप्त होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहिलं या ठिकाणी धाव संख्या आहे ती 11. मीर नाव काय? सनी. नवीन गोलंदाज सनी असणार आहे. पहिला मिहीरच्या माध्यमातून आपण पाहिला 11 धावा. हो नो चेंडू. मला वाटतं बघूया चेंडू काय. जोरदार फटका मात्र मारलेला आहे. राम थराडे त्याच्या बॅट मधून निघालेला एक जोरदार फटका. एक चांगलं क्षेत्ररक्षण आपण या संघादरम्यान पाहतोय, कारण चेंडू मात्र सफाईपूर्वक चांगल्या पद्धतीने अडवला जातोय आणि पुन्हा एकदा गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू सोपवला जातोय. या वेळेला मात्र फलंदाज बाद होतोय, तंबूचा रस्ता जातोय आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो नवीन फलंदाज अभिलाष. अभिकडून एक चांगल्या फटकेबाजीची गरज आहे, पण अभिच्या बॅट मधून चेंडूचं कनेक्शन नीट होत नाहीये. चेंडू आणि बॅटचा संपर्क नाहीये. पुन्हा एकदा जोरदार फटका. आता मात्र अभिने ठरवलंय की मला फटकेबाजी करायची. एक उत्तुंग फटकेबाजीच्या माध्यमातून एक घणाघाती प्रहार माझ्या बॅट मधून तुम्हाला पाहायला मिळणार. चॅलेंज उभं केलंय, आव्हान उभं केलंय आणि त्याला सामोरा जातोय तो अभि. निश्चितच पुन्हा एकदा, पण या वेळेला मात्र उत्कृष्ट फलंदाजी केली जाते. गोलंदाजी पण तेवढीच तगडी केली जाते, कारण चांगल्या पद्धतीनं क्षेत्ररक्षण सुद्धा केलं जाते. तिन्ही गोष्टी आपण मैदानामध्ये पाहतोय. आणि आता मात्र चौकार. दरम्यान षटक संपतोय. 3 धावांची जिंकण्यासाठी केवळ 3 धावांची गरज असताना 12 चेंडू 3 धावा. पीसीसी वर्सेस वागजाई माता टॉस. पीसीसी वर्सेस वागजाई माता खोडेवाडी. आपण टॉस साठी या. आताच्या 2 धावा पूर्ण करतोय आणि 2 धावांची संघाची धावसंख्या मात्र 26. जिंकण्यासाठी केवळ 1 धावेची गरज. 26 झालेत ना.
फटका सुरेख आहे, पण या वेळेला मात्र आदित्य चेंडू अडवतोय. दोन्ही कर्णधार नाणेफेकीचा गोल करण्यासाठी आलेले आहेत. विनंती असेल आपण आणि चालू सामन्यामध्ये सी फायटर हा संघ सहज विजयी खेचून आणतोय.